ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राइब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. कळवण तालुक्यातील पाटविहीर येथे गेल्या 2 दिवसात रेशन दुकानदारांकडून ग्राहकांना धान्य वाटप करण्यात आले होते, पण त्यात बऱ्याच ग्राहकांना प्लास्टिक सदृश खराब तांदूळ निघाल्याने नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. कारण अनावधानाने खाल्ले गेल्या शरीराला घातक झाल्यास त्याला जबाबदार कोण असे नागरिकांचे म्हणणे आहे. पाटविहीर येथील नागरिकांची मागणी आहे की या संदर्भात पुरवठा अधिकाऱ्यांनी शहानिशा करून खात्री करावी. या प्रकरणासंदर्भात आढावा घेतला आहे आमचे कळवण तालुका प्रतिनिधी प्रकाश बागुल यांनी, पाहूयात. नमस्कार, मी प्रकाश. आपण पाहतात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज नेटवर्क. आपण आता कळवण तालुक्यातील पाटवीर या गावामध्ये आहोत आणि ह्या ठिकाणी काही गावातील नागरिक जमलेले आहेत. ते कशा संदर्भात जमलेले आहेत आपण तिथं त्यांच्याशी संवाद साधून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. हा दादा, तुम्ही इथं तांदूळ दिसत आहे आणि सगळे नागरिक दिसत आहे, कशासाठी आपण आलेले आहात? मी तांदूळ या हप्त्यात मागच्या हप्त्यात घेऊन गेलो, त्याच्यात बांधून घरी घेऊन गेलो, परत बाईंनी सुपड्यात घेतलं आणि पाकडायला सुरुवात केली. त्याच्यातून एक आढळून आलं आपल्या निदर्देश खाण्यात, निदर्देश खाण्यात खाण्यामध्ये आढळून आलं. त्याच्यामुळं ते मी हे गावात घेऊन आलो, मग दाखवलं 2 लोकांना. तुम्ही म्हणजे काल परवा जेव्हा घरी घेऊन गेले ते तांदूळ आणि जेव्हा तुमची मिसेस हे तांदूळ शिजवण्यासाठी घेतले त्यांनी, तेव्हा तुमच्या लक्षात ही बाब आली का? हो, तेव्हा ते बाबा गांधण्याच्या टप्प्याच्या पहिलं हे निवडत होते ते, त्याच्यामुळं मी हे मला त्या बाईंनी दाखवलं आणि ते माझ्या निदर्शनात आलं. अजून काही नागरिक आहेत, त्या बऱ्याच जणांना हा मिक्सिंग सदृश तांदूळ म्हणजे कोणाला 10 किलो असेल, 15 किलो, 20 किलो असेल, त्या ठिकाणी मिक्सिंग होऊन गेलेलं आहे असं त्यांचं ग्राहकांचं म्हणणं आहे. अजून काही आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. काय सांगाल दादा? आज इथं गणपत वामन जगताप यांना रेशन देण्यात आलं 29 तारखेला, आणि त्याच्यात असं आढळून आलं का तांदूळमध्ये मिक्सिंग तांदूळ आहेत आणि ही जे मिक्सिंग तांदूळ आहेत त्यांची जी आपल्याला दुविधा सापडलेली आहे, ते खायचे का नाही खायचे ते, आणि काही कमी जास्त झालं तर त्याची जबाबदारी कोण घेणार? ही दक्षता आपल्या पुरवठा विभागाने ती दक्षता घ्यावी आणि त्याच्यावर चौकशी करावी. आता आपण 2 प्लेटा ठेवलेल्या आहेत आणि त्याच्यात पाणी ठेवलेले आहे. आपण आता ते दोन्ही प्रकारचे तांदूळ त्याच्यात टाकणार आहोत आणि 5-10 मिनिटांनी बघणार आहोत का त्याचा इफेक्ट काय होतो. आता आपण हे तांदूळ घेतले जे संभ्रम परिस्थितीत आहेत ते घेतले आणि हे चांगले पण घेतले. आपण 1-5 मिनटं बघून आणि त्याचं काय निष्कर्ष निघतो ते बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता आपल्यासोबत जे रेशन वाटतात हा प्रकार त्यांना ग्राहकांनी सांगितला का? इकडे या दादा. आता तुम्ही जे रेशन वाटलं तर त्याच्यातून 1-2 बऱ्याच जणांना असा हा मिक्सिंग तांदूळ गेला असेल असं त्यांचं म्हणणं आहे, तर हा प्रकार त्यांनी तुम्हाला सांगितला का? हो, मी आता 2-3 दिवसापूर्वीच रेशन वाटलं आणि परंतु माझ्या ते लक्षात नाही आलं तेव्हा, परंतु आता 2-3 ग्राहकांनी इथं येऊन लक्षात आणून दिलं. मग याच्या पुढं तुम्ही आता अशी कंडिशन त्यांनी सांगितलेली आहे, मग याच्या पुढं तुम्ही काय करणार? याच्या पुढं आम्ही पुढं तक्रार करू आणि असं होणार नाही अशी काळजी घेऊ. दुकानदारांचं म्हणणं तेच आहे का अशा परिस्थितीमध्ये ग्राहकांनी आम्हाला सांगितलं असता आम्ही पुढं त्याच्या पुरवठा विभागाला ही सगळी बाब कळवू आणि जो काही प्रकार होत असेल तो त्यांच्या निदर्शनात आणून देऊ. अजून काही त्या गावातले नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत, त्यांचं काय म्हणणं आहे, काय सांगाल? सर, आमच्या पुढे हाच प्रश्न आहे की आता जो आलेला तांदूळ आहे तो खावा की काय करावा, हाच मोठा प्रश्न आहे. तर लवकरात लवकर याविषयी माहिती मिळावी आणि संबंधित विभागाने या प्रकरणामध्ये दाखल करावे. तुमच्या गावात दर महिन्याला कंटिन्यू रेशन मिळतं का? हो, मिळतं. आणि जेवढं आहे तेवढं मिळतं? हो, नक्की. आणि त्याची पावती पण दिली जाते? पावती पण दिली जाते.
सगळ्या ग्रामस्थांचं हेच म्हणणं आहे का आमच्या गावात कंटिन्यू रेशन मिळतं आणि कुणालाही कमी जास्त असं मिळत नाही आणि त्याची पावती पण दिली जाते प्रत्येक ग्राहकाला. परंतु हा जो प्रकार काल परवा जेव्हा पुरवठा विभागाकडून धान्य वितरण झालं आणि दुकानदारांनी ग्राहकांना दिलं आणि हा जो संभ्रम निर्माण झालेला आहे, तर त्याच्या संदर्भातच आदिवासी बांधवांमध्ये त्या ग्राहकांमध्ये असं म्हणजे असं संभ्रम झालेला आहे का हा खाल्ला तर त्याचा जर दुष्परिणाम झाला त्याला जबाबदार कोण, हाच प्रश्न त्या गावातील नागरिक विचारत आहे. आपण आता 5 मिनिटापूर्वी जे तांदूळ आपण पाण्यात भिजवले होते त्याचा इफेक्ट काय होतो आहे ते आपण आता प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणार आहोत. हा जो संभ्रम परिस्थितीमध्ये तांदूळ होता तो तांदूळ पूर्णपणे असा गमसारखा चिघट झालेला आहे आणि हा जो चांगला तांदूळ होता तो जो खाण्यालायक असतो तो योग्यरित्या पद्धतीने असा झालेला आहे. हा फरक आपल्याला याच्यातून दिसतो आहे. तर आपण परत त्या ग्राहकांना विचारूया का हा जो आपण डेमो करून दाखवला आणि त्याच्यात त्यांच्या निदर्शनात आलं तर त्याच्यावर त्यांचं काय म्हणणं आहे आपण विचारूया. दादा, आपण आता इथं प्रयोग करून बघितला आणि तुम्ही पण पाहिलं, याच्यावर आपण काय सांगाल? जे चांगले तांदूळ आहेत ना, आता दुकानदार तर आहेच, अधिकारी वगैरे आला, हे सगळं तुम्ही सांगाल नागरिकांच्या वतीने? हो सांगू ना. आता तिथं इफेक्ट दिसत आहे, मग ती जबाबदारी एखाद काय एखाद्या व्यक्तीला काही झालं मग ती जबाबदारी कोण घेणार? बरोबर आहे का नाही? मग ती जबाबदारी घ्यायला पाहिजे ना कोणीतरी. मग ते पुरवठा खात्याकडे आपण त्याच्यासाठी जे आता चालू आहे ना आपलं. निश्चितच एकंदरीत प्रकार बघायला गेलं तर इथं डेमो पण करून बघितला आणि ग्राहकांच्या प्रतिक्रिया असतील, दुकानदाराच्या प्रतिक्रिया असतील, दुकानदारांनी पण त्याचं काम चोखपणे केलेलं आहे. परंतु जे प्रथमच हा प्रकार त्यांच्या निदर्शनात आलेला आहे आणि संबंधित विभाग असेल, अधिकारी असतील, त्यांच्याकडून त्यांना सांगण्यात येईल आणि योग्य ती काय काळजी घेता येईल हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. फक्त ग्रामस्थांचं, आदिवासी बांधवांचं एवढंच म्हणणं आहे का आमच्या मनात जो संभ्रम आहे, कारण की हा तांदूळ जर खाल्ला, अनावधानाने खाल्ला गेला तर त्याचा दुष्परिणाम जर झाला तर त्याला जबाबदार कोण, हाच प्रश्न त्या गावातील ग्राहक, नागरिक, आदिवासी बांधव विचारताना दिसत आहे. प्रबंध हेच जे तांदूळ आहेत आणि हा 24 किलोचा कट्टा पूर्ण त्या ग्राहकाला देण्यात आला होता आणि त्यामध्येच असं मिक्सिंगचं प्रमाण आहे, म्हणजे जो प्रॉब्लेमॅटिक तांदूळ आहे तो याच्यातच मिक्स होऊन आणि आलेला आहे. तर काही अजून ग्राहक आहेत त्यांना पण असाच एक मिक्सिंगचा कट्टा मिळालेला होता, आपण त्यांना विचारूया. काय सांगाल दादा? हा जो तांदूळ आहे हा 2-4 ग्राहकांना गेलेला आहे. आता हे प्रशासकांनी काळजी घ्यावी आणि लवकरात लवकर काय असेल ते करावं त्यांनी, अशी आम्हाला आमची विनंती आहे. ग्राहकाला त्रास न होऊ नये म्हणून काळजी घ्यावी त्यांनी. पण हा किती जणांना, तुमच्या गावामध्ये किती जणांना गेला असेल, काय अंदाज आहे? आमच्या गावात 250 ते 300 रेशन कार्ड आहे, त्याच्यामध्ये 10-15 ग्राहकांना गेला असेल किंवा 15 ग्राहकांना गेला असेल, पण हे 2-4 ग्राहकांना आढळलं. त्यांच्या म्हणण्यानुसार हे पण लक्षात येतं का आमच्या गावात 250 ते 300 कार्ड आहे आणि त्याच्यातून बऱ्याच जणांना हा तांदूळ गेला असेल, त्यांनी सतर्क व्हावं आणि ज्यांना कोणाला अशी शंका असेल त्यांनी त्वरित दुकानदारांना संपर्क करून गावात चर्चा करून आणि काही धोका होणार नाही याची काळजी त्यांनी घ्यावी. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी सहकारी मित्र खुशाल देवरेसह मी प्रकाश कळवण. अपडेट रहा.